नमस्कार, मी मयुरी वर्मा, विकास समाचार मध्ये आपलं स्वागत. अमेरिकेच्या जगप्रसिद्ध बास्केटबॉल खेळाडू कोबी ब्रायंट यांचा हेलिकॉप्टर अपघातात मृत्यू झालाय. कॅलिफोर्निया येथे ही घटना घडली आहे. या अपघातात कोबी ब्रायंट यांच्यासह इतर 9 लोकांचाही मृत्यू झालाय. यात कोबी ब्रायंट यांची 13 वर्षीय मुलगी गियाना मारिया हिचाही समावेश आहे. हे सर्वजण एका खासगी हेलिकॉप्टरने प्रवास करत होते. हे हेलिकॉप्टर कैला बैसस शहरावरून निघाले असता त्याला अचानक आग लागली आणि हा अपघात घडला. प्राप्त माहितीनुसार कोबी ब्रायंट यांच्या हेलिकॉप्टरला लॉस एंजेलिस या शहरापासून सुमारे 65 किलोमीटर अंतरावर अपघात झाला. सांगितले जात आहे की हेलिकॉप्टरला हवेत असतानाच आग लागली, ज्यामुळे जमिनीपासून काही किलोमीटर उंचीवर असलेले हे हेलिकॉप्टर गिरक्या घेत खाली आले आणि घनदाट झाडीत जमिनीवर आदळले. हेलिकॉप्टर जमिनीवर आदळताच एक मोठा स्फोट झाला. यात या हेलिकॉप्टर मधील 9 जण ठार झाले. तर कोबी ब्रायंट यांच्या निधनाचे वृत्त समजता जगभरातून त्यांच्या चाहत्याकडून हळहळ व्यक्त होत आहे. न्यू ऑरेलियन्स पेलिकन आणि बॉस्टन सेल्टिक्स येथे सुरू असलेल्या सामन्यादरम्यान दोन्ही संघाच्या खेळाडूंनी कोबी ब्रायंट यांच्या सन्मानार्थ 24 सेकंदाच्या शॉर्ट क्लॉक उल्लंघनासह सामना सुरू केला. अनेक बास्केटबॉल खेळाडूंनी कोबी ब्रायंट यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त केलाय. तसेच आम्ही ब्रायंट कुटुंबियांच्या दुःखात सहभागी असल्याचेही म्हटलंय. पुढच्या बातम्यांसाठी तुम्ही पाहत राहा विकास समाचार, ध्यास ग्रामीण विकासाचा. नमस्कार.